प्रीमियर लीग जहां पर पूरी तरह से छाई थी केवल और केवल राईगांव, साक्षी इलेवन ने जीता टाइटल। और यहां पर इस सीजन 6 का टाइटल कौन सी टीम जीतेगी इसके और सभी दर्शकों की निगाहें जरूर लगी है। पहले पुल ए में से तीन टीमों में से एक टीम जरूर ONS पैकर्स की टीम हुई इस टूर्नामेंट को अलविदा कहने वाली पहली टीम। मंचावर अनेक मान्यवर आपल्या सोबत या ठिकाणी लाभलेले आहेत, त्यामध्ये जयंत घोरपडे साहेब आहेत, दशरथ साहेब आहेत, तसेच रमेश साहेब देखील आहेत आणि समाजसेवक। प्रत्येक कार्यामध्ये ज्यांची नक्कीच सेवा आपल्याला मिळत राहते असे तिन्ही मान्यवर जयंत साहेब, तसेच दशरथ साहेब, तसेच रमेश साहेब, त्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद। मीरा भाईंदर प्रीमियर लीग च्या या महत्त्वपूर्ण आणि एक अविस्मरणीय स्पर्धा म्हणजे मीरा भाईंदर बॉक्स प्रीमियर लीग सीजन 6 आपल्या समोर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे। आणि पुल बी मधील हा पहिला सामना सुरू होत आहे, ज्या ठिकाणी इन ॲक्शन मध्ये 11 प्लेयर 3-7 टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटत आहे। तर दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर टीम RCMG11 अर्थात टीमचे ओनर आहेत राकेश चौधरी आणि शैलेंद्र सिंग। अंपायरचा ग्रीन सिग्नल, लेट्स प्ले सा। विशाल नाईक सरांचा येतो सिग्नल, तर विशाल नाईक आणि विशाल म्हात्रे अंपायरिंगची भूमिका मध्ये आहेत। पहिला ओव्हर घेऊन चोनू शेख बॉलिंग ट्रॅकवर झालाय सज्ज स्क्वॉड मध्ये। तर विचार केला 3-7 स्क्वॉड मध्ये तर दोन नवघर गावातील सुपुत्र, दोन नवघर गावाचे अनमोल रत्न सचिन पाटील आणि उदय पाटील इन ॲक्शन मध्ये। सोनू शेख पहिला ओव्हर घेऊन राईट आर्म राऊंड द विकेट ने समोर आहे ध्रुपद पटेल। पहिलाच बॉल या ठिकाणी आउटसाइड द ऑफ स्टंप, वांतर ने सुरुवात झाली आहे। सिंगल या ठिकाणी जरूर भेटत आहे एक्स्ट्रा चेस स्वरूपामध्ये टीम MGRC11 ला। सिंगल विथ द बॅट बाय ध्रुपद पटेल, 3-7 ची सुरुवात या ठिकाणी झाली आहे। एक मागील बॉलवर एक एक्स्ट्रा आणि त्यानंतर विथ द बॅट हा एक सिंगल रन येतोय आणि धावसंख्या स्कोरबोर्डवर ॲड होत आहे 1 ने। धावसंख्या पुढे जात आहे टोटल 2 धावा। केसच होणार एक महत्त्वपूर्ण खेळाडू छिटीमध्ये भेटलेला हा खेळाडू मॅन फ्रॉम भाईंदर वेश अगदी भरपूर जवळ राहणारा हरमन डिसूजाचे हा खेळाडू केसर सोनार मोठमोठ्या संघांमध्ये खेळताना आपण पाहिलं आहे। मात्र आज मीरा भाईंदरच्या या बादशाह मैदानामध्ये त्याचा खेळ कसा राहिला याकडे सर्वांचे लक्ष आहेत, अपेक्षा देखील भरपूर आहेत या खेळाडूकडून। सोनू शेख बॉलिंग ट्रॅकवर सज्ज होत आहे केसर सोनारसाठी। पहिला बॉल घेऊन चांगला फटका रिव्हर्स स्विच केला त्या ठिकाणी उस्मान अली मॅन फ्रॉम आदर्श इंद्रानगर, काय फिल्डिंग केला या ठिकाणी, अगदी बॉलला थांबवला आहे बाउंड्री लाईनच्या आतमध्ये आणि एक सिंगल रन त्या ठिकाणी झाली कंप्लीट। स्टान्स बदलला होता, सुशीटचा फटका होता, केसर सोनारच्या बॅटमधून एक धावा भेटली सिंगल। अगदी 4 ओव्हरमध्ये स्वतःला सिद्ध करायचं आहे, स्वतःची उत्कृष्ट खेळी या ठिकाणी करायची आहेत। स्वप्न घेऊन उतरलेले आहेत दोन्ही फलंदाज, एका बाजूला ध्रुपद तर दुसऱ्या बाजूला केसर सोनार। मात्र या ठिकाणी चांगला बॉल या ठिकाणी कमबॅक या ठिकाणी करतोय सोनू शेख, पलटवार या ठिकाणी करतोय सोनू शेख आपल्या टीमसाठी। आणि पलटवार काय करणार नाही, गुणवत्ता असलेला हा खेळाडू आहे, अनुभवी खेळाडू आहे, अनुभव भरपूर आहे, भरपूर पावसाने पाहिलेले आहेत, घाट घाट का पाणी पिया हुआ खेळाडू। मध्ये या ठिकाणी जबरदस्त फटका या ठिकाणी खेचला जात आहे। डान्सिंग डाऊन द विकेट पुढे गेले होते, गॅप शोधला आणि दोन खेळाडू त्या ठिकाणी होते, त्यांच्या मधोमध हा फटका या ठिकाणी पाहायला भेटत आहे ध्रुपद पटेलच्या बॅटमधून दमदार चौकार। सोनू शेख भरपूर मोठा खेळाडू, मात्र आता त्याच्या समोर देखील या ठिकाणी चॅलेंज आहे कारण स्ट्राईक एंडला आहे ध्रुपद पटेल। स्टान्स बदलले होते जरूर, मात्र ॲट द एंड या ठिकाणी हे डिफिकल्ट असतो, हे चॅलेंजिंग देखील असतो, रिक्स देखील असतो फलंदाजांना हे वाईट सोडणं। कधी कधी आतमध्ये जास्त जर बॉल आला तर तुमची विकेट देखील जाऊ शकते,
डेंजरस असतो, मात्र या ठिकाणी पाहिलं की सरळ बॉल निघून जातोय, वाईट बॉल अंपायरनी दर्शवलाय. युवसी पुन्हा एकदा खेळायचा होता, मात्र एक सिंगल रन, सिंगल नाही घेतली जात आहे, डॉट बॉल येतोय. सॉरी, धावसंख्या स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला भेटत आहे 8 धावा. असे भरपूर आपण ब्रदर्सची जोडी पाहिली आहे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये. अगदी आपण सध्याच्या घडीला पाहिलं तर कुणाल पांड्या आणि हार्दिक पांड्या, मात्र बॅटिंगमध्ये आहे ध्रुपद पटेल, तर विकेट किपिंगमध्ये आहे धवल पटेल. सोनू शेख बॉलिंग ट्रॅक तयार, फटका फसलाय, फटका फसलाय, डाऊन द बॉल आले तर या ठिकाणी जा आणि पकडली आहे कॅच, पहिली विकेट कॅरी केली आहे सोनू शेखने या हंगामामधील आणि परतवला आहे या ठिकाणी, डगआउटमध्ये पाठवलाय ध्रुपद पटेलला. आरसी 11 के किसी भी खिलाड़ी ने अगर हैट्रिक लेते हैं तो राकेश चौधरी इनकी तरफ से 1000 रुपीज दिया जाएगा दोस्तों. एक ओवर का खेल हुआ है यहाँ पर समाप्त, रन बने हैं टोटल स्कोरबोर्ड पर 8 रन. हैट्रिक लेने वाले खिलाड़ी को राकेश चौधरी इनकी तरफ से उनका शेयर मार्केट बढ़ता हुआ 2000 रुपये दिए जाएंगे दोस्तों. करण मात्रे मेन फ्रॉम राई, अगदी प्रत्येक टीममध्ये एक एक राईचा खेळाडू आपल्याला नक्कीच पाहायला भेटत आहे. करण मात्रे बॉलिंग ट्रॅकवर झालाय सज्ज ओव्हर नंबर 2 घेऊन. चांगला फटका आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक उस्मान अली, सिंगल रन फक्त आहे. चांगला क्षेत्ररक्षक या ठिकाणी उस्मान अलीच्या माध्यमातून एक सिंगल रन या बॉलवर देखील आणि या सिंगलने धावसंख्या पुढे सरकत आहे स्कोरबोर्डवर, बोर्डमध्ये 9 धावा. सुरुवात या ठिकाणी स्लो झाली आहे, मात्र जे शेवट आहे एंड आहे ना ते चांगली कराय चांगला करण्याचा प्रयत्न या ठिकाणी असेल टीमचा, दमदार खेळ खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी जरूर असेल. सॉफ्ट फ्रेंडली खेळण्याचा प्रयत्न, डेंजर झोनमध्ये रिस्की रन होती आणि त्या ठिकाणी झाली आहे कम्प्लीट. अगदी निखिल होते या ठिकाणी, मात्र एक सिंगल रन या ठिकाणी घेतली जात आहे आणि या सिंगलने धावसंख्या पुढे सरकत आहे. थोडेसे नक्कीच स्ट्रेचेस पायामध्ये पाहायला जरूर भेटत आहे धवल पटेलच्या, हे थोडासा धोकादायक असणार टीना आरसी 11 या संघासाठी, MG RC 11. टीमचे कॅप्टन आहे, टीमचे ओनर आहेत राकेश चौधरी, आम्हाला सांगत आहे की 2000 रुपये हॅट्रिकसाठी. चांगला फटका, टॅपचा फटका त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, डाऊन द बॉल आणि यस वर्मा त्या ठिकाणी होते, बॉलला कलेक्ट करतात, एक सिंगल रन या बॉलवर देखील आणि या सिंगलने धावसंख्या पुढे सरकत आहे 1-1-11. प्रयत्न या ठिकाणी असणार आहेत कमीत कमी 40+. चांगली बॅटिंग या ठिकाणी करावं लागेल, खिसर सोनारचा साथ या ठिकाणी द्यावा लागेल निखिलला. रनसिंग डाऊन द विकेट, पॅडवर आलाय बॉल हा या ठिकाणी, एक सिंगल रन शुभम झा त्या ठिकाणी येतात आणि बॉलला कलेक्ट केल्या जातात त्यांच्या माध्यमातून, एक सिंगल रन या दरम्यान घेतली जात आहे आणि या सिंगलने धावसंख्या पुढे सरकत आहे 1-2-12. 12 धावा स्कोरबोर्डवर, चांगली बॉलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे करण मात्रेच्या माध्यमातून. 4 बॉलमध्ये एकही अजूनही एक्स्ट्रा धाव नाही आणि 4 बॉलमध्ये 4 सिंगल, प्रयत्न असेल विकेट किंवा डॉट बॉलचा आताही देखील करण मात्रेचा. व्यवस्थितचा फटका त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतात उस्मान अली, अगदी 3 बॉल त्यांच्याकडे गेला आणि तिन्ही बॉलवर सिंगल आली, वेल फिल्डिंग बाय उस्मान अली. शेवटचा बॉल या ओव्हरमधील ठोकावा लागेल, एक मोठा फटका ठोकावा लागेल, एक चांगला टार्गेटकडे जर तुम्हाला अग्रसर व्हायचं आहे तर तुम्हाला एखादा मोठा फटका ठोकावा लागेल. TNA 11, मात्र या ठिकाणी आउटसाईड द ऑप्स्टम हे क्लास पाहिला आपण धवल पटेलचा, अगदी बॉलला कधी कलेक्ट केला कधी फेकला ते देखील समजला नाही आहे या ठिकाणी, मी म्हणेल प्रेक्षकांना देखील काही. चांगला बॉल या ठिकाणी पाहूया, डायरेक्ट हिटची संधी, चान्स भेटलाय, जीवनदान भेटलाय, हाफ चान्सेस हे या ठिकाणी होता आणि हे ते हाफ चान्सेसला तुम्हाला फुल चान्सेसमध्ये कन्वर्ट करावं लागेल. डायरेक्ट हिट या ठिकाणी झाला नाही आहे, एक सिंगल रन, वेल बॉल बाय करण मात्रे,
अगदी फक्त आणि फक्त या ओव्हरमध्ये धावा खर्च केलेल्या आहेत 6 रन आणि एकही विकेट त्यांच्या बॉलिंगमध्ये भेटली नाही आहे. धावसंख्या स्कोरबोर्डवर 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 15 सेप्टिट्यूट प्लेअर कंपल्सरी चेंजेस करायचे आहेत दोन्ही टीम. 2 ओव्हर खेळ हुआ दोस्तों समाप्त. 2 ओव्हर के बाद रन बने टोटल 15. मीरा भाईंदर की सबसे बड़ी ये लीग प्रतियोगिता मीरा भाईंदर बॉक्स प्रीमियर लीग 2020-22 सीजन 6. शुभम झा आए हैं गेंदबाजी के लिए. हालांकि काफ़ी कम उम्र में काफ़ी अच्छी गेंदबाजी का तजुर्बा रखने वाला यह खिलाड़ी आया है बॉलिंग ट्रैक पर. राइट आर्म राउंड द विकेट से टफ क्रिकेट में काफ़ी बेहतरीन गेंदबाजी करती है. लेकिन आज जिस प्रकार से भारत की शुरुआत हुई थी विश्व की शुरुआत हुई थी मिट्टी से मिट्टी के माध्यम से क्रिकेट की वो मिट्टी पर आज ये खेल खेला जा रहा है दोस्तों. आउटसाइड द लेग स्टंप यहां पर अंपायर ने दशा है नो बॉल. हालांकि यहां पर कोई फ्री हिट एक्टिव नहीं होगा दोस्तों. केवल और केवल एक सिंगल रन मिलेगा यहां पर एक सिंगल के साथ टीम टीना एनसारा का स्कोरबोर्ड दर्शाता हुआ टोटल 16 रनों पर. हरमन डिसूजा रिकी डिसूजा दो ब्रदर्स आज जरूर यहां पर हरमन डिसूजा हमारे बीच मुकाबले को आनंद देखकर आनंद लेते हुए और घर से जरूर रिकी डिसूजा इस मुकाबले को देखते होंगे और उनका भी स्वागत है. लेकिन यहां पर शुरुआत को अब यहां से गेयर अप करना पड़ेगा टीम टीना एंड सारा 11 को यहां से अब गेयर चेंज करने पड़ेंगे. यहाँ से उनका जो शेयर मार्केट का ग्राफ है ना वो ऊपर की तरफ लेके जाना पड़ेगा और उसके लिए अच्छे स्ट्रोक खेलने पड़ेंगे. यहाँ पर अच्छा स्ट्रोक जरूर है लेकिन वहाँ पर खिलाड़ी तैनात. एक सिंगल रन महज मिलता हुआ और एक सिंगल की मदद से स्कोरबोर्ड जा पहुँचा है टोटल 18 रनों पर. थर्ड ओवर यहाँ पर शुरू हुए. हालाँकि पहले दो मुकाबले में हमने देखे 50-40+ उसके बाद थर्ड मुकाबले में केवल 21 और ये चौथा मुकाबला अब तक यहाँ पर आज का दिन का खेला जा रहा है और रन बने हैं 18. तीसरा ओवर यहाँ पर शुरू हुए. अच्छी गेंद यहाँ पर जड़ में फेंकी हुई गेंद थी बैकलिप का यहाँ पर अच्छा इस्तेमाल किया नीचे की तरफ लाए और केवल सॉफ्ट हैंड से यहाँ पर खेल दिया है मिड विकेट जोन में. एक सिंगल रन वहाँ पर सोनू शेख आते हुए बॉल को कलेक्ट करते हुए. फील्डिंग में यहाँ से जरूर परिवर्तन कर रहे हैं और राकेश चौधरी इन एक्शन में है दोस्तों. टीम के ओनर भी हैं टीम के लीडर भी हैं और साथ ही साथ संजय उनका साथ देते हुए. शुभम झा तैयार. अच्छी गेंद है यहाँ पर अच्छी गेंद है अच्छा शॉट है वहां पर खिलाड़ी थे एक सिंगल रन केवल. जो खिलाड़ी वहां पर बैठे हैं उनसे गुजारिश है डगआउट में आपको प्लेयर स्टैंड में बैठना है केवल ऊपर जाना है. जावेद भाई थैंक यू सो मच केशव बटावले साहब सर तसेच त्यांचे सोबत त्यांचे संपूर्ण मित्र त्यांचा देखील सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आपण या स्पर्धेमध्ये नक्कीच आपण आले आणि प्रेक्षकांना खेळाडूंना नक्कीच या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अंपायर की डिसिजन की ओर यहाँ पर जाएंगे. जरूर अंपायर ने मांग की है थर्ड अंपायर की. यहाँ पर विशाल नाइक सर भावेश किनी सर जुड़े हैं और जरूर आप तो लगे ये आंखों देखा हाल और जो यहाँ पर क्या हुआ है एग्जैक्टली आप तक जरूर पहुँचाएंगे. रन अब तक है टोटल 2020 लेकिन यहाँ पर इस गेम पर कितने रन है या फिर विकेट है यहाँ पर देखना होगा. 2020 अब तक सिचुएशन है. अगर यहाँ पर विकेट है तो 20 स्टेबल रहेगा स्कोर लेकिन अगर यहाँ से रन काउंट किया जाएगा तो ज़रूर 2 रन ऐड होंगे स्कोरबोर्ड में. एक सिंगल यहाँ पर होगा ऐड या फिर होगी विकेट देखना होगा अंपायर का डिसीजन. थर्ड अंपायर का डिसीजन स्टिल पेंडिंग है यहाँ से और हालांकि टीम एमजीआरसी लेन की बात की जाए तो शैलेंद्र टिक्कल टीम में कैलाश हैं साथ ही साथ टीम में रवि वर्मा हैं धवल पटेल हैं करण मात्रे हैं अशोक हिरोडे आशिक हैं और साथ ही साथ शुभम झा और आरसी 11 के कैप्टन अर्थात राकेश चौधरी. अंपायर का सिग्नल देखना होगा NOTUUOUT या फिर OUT. किस डगआउट में यहां पर होगा जल्लोष डिसीजन आने के बाद MGRC 11 या फिर टीना एंड सारा 11
महत्वपूर्ण विकेट है ये, काफी क्रुशियल डिसीजन यहाँ पर अंपायर का भी होगा, क्योंकि अंपायर ने यहाँ पर दर्शाया है नॉट आउट। एक सिंगल रन यहाँ पर मिलता हुआ टीम T9 सारा 11 को, और एक सिंगल के मदद से स्कोरबोर्ड जा पहुंचा है टोटल 2-1-21। आखिरी गेंद यहाँ पर इस ओवर की, केसर सोनार को यहाँ पर अपना पावर दिखाना पड़ेगा, अपना टैलेंट दिखाना पड़ेगा, यहाँ पर एक बड़े स्ट्रोक के लिए अब यहाँ पर जरूर जाना पड़ेगा। 7 गेंदों का खेल बाकी है इस इनिंग का, रन बने हैं टोटल स्कोरबोर्ड पर 2-1-21। हालांकि शुरुआती में जब बात की जाए तो मुकाबले की जब शुरुआत हुई तो 40+ रन बने थे, अब ड्यू फैक्टर थोड़ा सा मैटर कर रहा है यहाँ पर। ओहो, कुछ अलग एक्शन में यहाँ पर शुभम झा आए थे, नीचे की तरफ से गेंद थी, उसके बाद ऊपर की तरफ आए, लेकिन आखिरी में बॉल को रिलीज नहीं किया। वेल डन शुभम झा। कदमों का इस्तेमाल यहाँ पर, अच्छा स्ट्रोक है, वहाँ पर खिलाड़ी है रवि वर्मा, इनको पकड़ी है, और महज एक सिंगल रन। 3 ओवर का खेल हुआ है समाप्त, 3 ओवर के बाद रन बने हैं 2-2-22। आखिरी ओवर फेंकने के लिए क्या राकेश चौधरी को बुलाया जाएगा, या फिर शैलेंद्र सिंह, या फिर रवि वर्मा? ऑप्शन बहुत है, कैलाश जैसे गेंदबाज भी हैं नो डाउट, लेकिन क्या कैप्टन किसके ऊपर यहाँ पर भरोसा दिखाएंगे? शैलेंद्र सिंह नंबर 4 के गेंदबाज के रूप में यहाँ पर आए हैं गेंदबाजी के लिए। यहाँ से हाथ खोलने पड़ेंगे अब केसर सोनार को, क्योंकि विकेट केवल गिरा है एक, अभी भी टोटल 9 विकेट बाकी है, तो 6 गेंदों में कम यहाँ पर चाहत रहेगी 15+ रन बनाने की, 15 से ज़्यादा रन बनाने की जरूर कोशिश रहेगी यहाँ पर बल्लेबाज केसर सोनार की, क्योंकि रन बने टोटल 22। 22 रन यहाँ पर जरूर बने हैं। पुल बी का ये पहला मुकाबला चलता हुआ दोस्तों, रिवर्स खेलना चाहते थे, यहाँ पर अंपायर ने दर्शाया है नो बॉल। एक सिंगल रन शैलेंद्र ठक्कल, अच्छा स्ट्रोक है, गैप में भी है, लेकिन वहां पर फील्डिंग बेहतरीन हुई है, फील्डिंग वहां पर बेहतरीन हुई है। शुभम झा थे वहां पर फील्डर, अपनी टीम के लिए टोटल बचाए हैं यहां पर 2 रन। इस प्रकार से अगर फील्डिंग होती रही तो बल्लेबाज पर दबाव और गेंदबाजों को मिलेगा कॉन्फिडेंस, लेकिन देखना होगा यहाँ पर नेक्स्ट बॉल क्या होगा। शैलेंद्र सिंह गेंदबाजी के तैयार, सामने है केसर, कदमों का समाज, यहाँ पर बेहतरीन गेंद, यहाँ पर टारगेट की चाहत, लेकिन सिंगल शायद बन सकता था, सिंगल यहाँ से हो सकता था, लेकिन यहाँ पर कॉल को नो कर दिया है मैं कहूँगा केसर सोनार ने। महज यहाँ पर बिंदी गेंद की होती हुई समाप्ति, पूरी तरह से डोमिनेट करती हुई। टोटल रन है स्कोरबोर्ड पर 2-5-25, और 3 गेंदें अब तक फेंकी हैं, उसमें एक नो बॉल और इसमें एक डबल और एक डॉट। टोटल 5 डिवीजन में खेले जाने वाली स्पर्धा, आज डिवीजन ए हमने देखा, डिवीजन बी का पहला मुकाबला, उसके बाद डिवीजन सी भी आज ही खेला जाएगा। शैलेंद्र सिंह तैयार, अच्छा स्ट्रोक है, यहाँ पर खिलाड़ी है वहाँ पर शुभम झा, उनके हाथों में गेंद, सिंगल को डबल में चाहते हैं कन्वर्ट करना, और विकेट सेक्रीफाइस, अपने पास स्ट्राइक रखा है केसर सोनार ने, काबिलियत है इस खिलाड़ी में, मोहर लगानी पड़ेगी गेंद के ऊपर 4 और 6 की, क्या यहाँ से कारनामा कर पाएंगे, क्योंकि जल्दी आउट हुए यहाँ पर बल्लेबाज ध्रुपद पटेल, उसके बाद यहाँ पर केसर सोनार विकेटों पर खड़े हैं, लेकिन कोशिश पूरी कर रहे हैं बड़े स्ट्रोक की, लेकिन जो गैप है खिलाड़ियों के बीच की, वो गैप और दरार को यहाँ पर क्रॉस नहीं कर पा रहे, और यहाँ पर एक सिंगल रन के साथ और नए बल्लेबाज ब्रिजेंद्र शाह अच्छी गेंदबाजी करते हुए, शैलेंद्र सिंह अपनी टीम के लिए अब तक आउटसाइड द लेग स्टंप वाइड बॉल। अगर राकेश चौधरी कैच लेते हैं तो करण मिस्त्री इनकी तरफ से ₹500 दिए जाएंगे। लगातार 2 गेंदे दोनों ही वाइड, यहाँ पर स्विच हिट करना चाहते हैं और बल्लेबाज के स्टांस को रीड करके गेंदबाजी करें, लेकिन बल्लेबाज और चतुर है, एट द एंड गेंद की जो पिचिंग है वो देखने के बाद अपने स्टांस को आप ऑटोमेटिकली बदल दे रहा है, और यहाँ पर लगातार 2 गेंदों पर 2 वाइड यहाँ पर चुराए गए हैं केसर सोनार के माध्यम से, और रन संख्या स्कोर बोर्ड पर है टोटल 2-8-28।
अब तो लगी इस ओवर में 3 एक्स्ट्रा के रूप में रन आए हैं, एक नो बॉल और 2 वाइट, और इस ओवर की गेंदें हुई टोटल अब तक 3 गेंदों का खेल बाकी है। 3 बॉल में 2 बड़े स्ट्रोक की चाहत यहाँ पर जरूर रहेगी टीम की। रिवर्स स्ट्रीक यहाँ पर खेलना चाहते हैं और सक्सेसफुल वंडरफुल, और ये लगता हुआ मीरा भाईंदर बॉक्स प्रीमियर लीग का दंदनाता चौका केसर सोनार के बल्ले से। सीधे बल्ले से यहाँ पर रन नहीं आ रहे थे, बल्ले को किया टेढ़ा और यहाँ पर काफ़ी अच्छा स्ट्रोक, रिवर्स का स्ट्रोक देखने मिला केसर के बल्ले से, खिलाड़ी को वहाँ पर किया है तैनात। अच्छा स्ट्रोक है सीधे बल्ले से, वहाँ पर खिलाड़ी पहुँचे हैं जरूर, सिंगल हुई कंप्लीट दूसरे की चाहते हैं और स्ट्राइक एंड पर यहाँ पर दिया है थ्रो, देखना होगा अंपायर का सिग्नल नॉट आउट, क्योंकि कोई अपील अगर नहीं होती है धवल पटेल की तरफ से तो मतलब यहाँ पर अपने क्रीज में सुप्रूप है। और 2 रन के बाद स्कोरबोर्ड जा पहुंचा है टोटल 34-34। अगर यहां से इस बॉल पर केसर सोनार की विकेट लेते हैं क्लीन बोल्ड के रूप में तो साकिर मिर्जा बिल्ला भाई इनकी तरफ से 3,000 रुपीज दिए जाएंगे दोस्तों, केवल और केवल बोल्ड का विकेट चाहिए। केसर सोनार बेहतरीन खिलाड़ी और बेहतरीन परफॉर्मेंस करता हुआ अब तक इस मुकाबले में, टोटल रन बने हैं 34। शैलेंद्र सिंह क्या यहां से बोल्ड के लिए जाएंगे या फिर बिंदी गेंद रहेगी या फिर सिंगल या फिर डबल या फिर बाउंड्री या फिर कोई एक्स्ट्रा। अच्छा स्ट्रोक है वहां पर रवि वर्मा है, बॉल को पकड़ा है, एक सिंगल रन हुआ है कंप्लीट दूसरे की चाहते हैं ब्रिजेन, और देखना होगा अंपायर का फिंगर अप, बल्लेबाज आउट, एक सिंगल रन मिलता हुआ आखिरी गेंद पर और बिल्ला भाई के 3,000 रुपये बच गए और रन बने टोटल 35 और 36 रनों का यहां पर टारगेट रखा गया है टीम MGRC 11 के लिए। और जब दूसरा सत्र यहां पर शुरू होगा माइक्रोफोन पर इन्वाइट करेंगे हम मनीष जी पाटिल को। थैंक यू। दोस्तों स्वागत और सम्मान अतिथि का यहाँ पर करना काफ़ी इम्पोर्टेंट है। हमारे बीच में 2 चहेते, 2 प्रिय मित्र जोड़ी देखिए, जोड़ी नंबर 1 से भी ये जोड़ी नंबर 1, 2, 3, 4 टनाटन रम पम रम, जयंतीलाल पाटिल साहब और मनोज जी गुप्ता, इनका स्वागत और सम्मान करने के लिए मैं विनंती करूँगा नयन किनी सर से। दोस्तों मंच पर हमारे भव्य सम्मान आदरणीय सम्मान जयंतीलाल पाटिल साहब और उनके ही चहेते मनोज गुप्ता, इनका यहाँ पर स्वागत और सम्मान नरेंद्र दादा कीनी इनके माध्यम से यहाँ पर किया जा रहा है और साथ ही साथ विशाल जी नाइक। दोस्तों एक बार जोरदार तालियां जयंतीलाल पाटिल साहब के लिए जिन्होंने हमेशा क्रिकेट को प्यार किया है। दोस्तों अपने लाइफ में गर्लफ्रेंड कम पटाई है लेकिन क्रिकेट को ज़्यादा पटाया है, क्रिकेट के ऊपर ज़्यादा प्यार है इनका। ऐसे हमारे नवघर के सबसे चहेते और सबसे आदरणीय व्यक्ति जयंतीलाल पाटिल साहब, सर सर तुम्हाला काय वाटतंय संपूर्ण नवघर गाव आज एकत्रित आला आहे या मॅच पाहण्यासाठी आणि जे आयोजन पाहतोय, भावेश किनी तुमचे अत्यंत जवळचे मित्र नयन दादा हे तुमच्यासोबत लहानपणापासून वाढलेले आहेत, आज त्यांनी हे संपूर्ण आयोजन केलं तर त्या काय वाटतो दादा तुम्हाला? प्रतिमैलवान दृष्टीलवान दरवर्षीप्रमाणे इथे चांगलंच मीरा भाईंदर बॉक्स प्रीमियर होत आहे आणि ते चांगल्या रीतीने असं वाटतं मीरा भाईंदरमध्ये प्रथमच असं योग्य ते असं मला असं वाटतं 5 वर्ष आली, किती वर्ष आली, 6 वर्ष चालू आहे आणि योग्य ते असं दोन्ही किनी आणि त्यांचे सहकार्य दादा नमस्कार चांगल्या प्रकारे इथे आयोजन करत आहेत, नक्कीच सर्वांनी याचा चांगल्या रीतीने इथे एन्जॉय करू शकता, बाजूला गार्डन आहे, चांगलं वातावरण आहे, खरोखर भावेश नयन सॅम आणि विशाल नाईक यांनी सर्वांनी चांगल्या अमित टिचुळकर या लोकांनी चांगल्या रीतीने इथे आयोजन केलेलं आहे आणि हे जे आयोजन केलेलं आहे याचं सर्वांनी व्यवस्थित शांततेने आणि कोणी झगडा न करता
ही टूर्नामेंट व्यवस्थित पार पड़ावी असं मी सर्वांना नम्र विनंती करत आहे। आणि माझे मित्र चना ज्यांना फेमस असं व्यक्ती छोटी आहे पण नाव मोठं आहे, तुम्हाला माहित असेल चनाला कुठल्याही प्रकारचं स्वाद नसतं, ना ते खाड असतं ना गोड असतं ना तिखट असतं, पण मला असं वाटतं चाकण्यामध्ये जास्त प्रमाणात चालतं ते चणं। आणि माझ्या बाजूला माझा मित्र उभा आहे, खरोखर तो चण्यासारखाच आहे, त्याला कुठलीही चव नसून तो चविष्ट आहे असा माझा मित्र हा चना माझ्या बाजूला उभा आहे, खरोखरच चांगल्या रीतीने समालोचन करत आहेत। आणि इथल्या माझ्या मित्रांनी हे जे आयोजन केले आहे ते पण खरोखरच योग्य पद्धतीने आहे। याची जी आपण जसं बोलतो मुंबईला ज्याप्रमाणे मॅचेस असतात त्याचप्रमाणे मीरा भाईंदरमध्ये टॉप वनची अरेंजमेंट इथे केली जाते। खरोखर हमेशा माझ्या शुभेच्छा आणि माझा पाठिंबा त्यांच्या जोडीला हमेशा राहील। जय हिंद जय महाराष्ट्र। थँक्यू सो मच यंतीदादा पाटील, आपण दिलेला प्रेम भरपूर या ठिकाणी भरपूरून आहे। मग तरी मी म्हणेल चना म्हणजे काय, चना खाल्ल्यानंतर घोड्याला एनर्जी येते आणि मी देखील माझं नाव देखील प्रेमाने लोक नवघर गावामध्ये चना बोलतात। थँक्यू सो मच दादा पुन्हा एकदा आपला, आणि कॉम्बॉक्समध्ये जाऊया तिकडे सज्जाद मनीषजी पाटील। थँक्यू, धन्यवाद विनोदजी गुप्ता। आणि पहिल्या बॉलवर जर विकेट घेतला तर रिकी यांच्याकडून जावेदला मिळणार आहेत 1000 रुपये, हे बक्षीस त्या ठिकाणी जाहीर केले गेलेले आहे, प्रोत्साहित केलं जाते सर्व आमच्या क्रिकेट रसिकांकडून, कारण ही स्पर्धा देखील तितकीच महत्त्वाची आहे। लेट स्टार्ट द ब्युटिफुल गेम ऑफ क्रिकेट। टार्गेट दिलं गेलेलं आहे 36 धावांचं आणि स्ट्राईकवर बॅटर तुम्हाला पाहायला मिळेल धवल पटेल, आणि नॉन स्ट्राईकला असेल अशोक, बॉलिंग ट्रॅकवर जावेद। लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट, ओव्हर द वाइड लाईन, बॉलला पिच केलंय त्या ठिकाणी, पण लगेचच ऍक्टिव्ह होत आहेत विशाल नाईक सर। एक धाव वाईडची मिळणार आहे, धावसंख्या सुरू होते, पाठला करायचा होता 36 चा, त्यातली एक धाव तर फुकटात बनली गेलेली आहे। धवल पटेल स्ट्राईकवर लेफ्ट हँडेड बॅटर, लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट, बॉलर तयार, बॅक टू द बॉलर, ड्राइव्ह इन टू द गॅप, बॉलला मात्र पाठवलंय लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधून सीमा रेषा पार, मिळतील धावा 4, MBB PL चौकार। फाइट बॅक आहे आणि जसं धवल पटेल दुपट पटेल हे दोन कॅप्टन्स जेव्हा एकमेकांसोबत आले होते त्यांनी सांगितलं खूप कमी वेळा ते एकमेकांच्या विरोधात खेळलेले आहेत आणि त्यातल्या त्यात हा सामना देखील तितकाच महत्वाचा असेल धवल आणि दुपट साठी। स्वीप केलाय बॉलला, पाठवलाय फाइन लेग एरियामध्ये क्षेत्रक्षेत्र या ठिकाणी, मात्र जीवाचा आकांत करून एकातने बॉलला हात ढकलतोय। दरम्यान या दोन धावा मिळत आहेत, दोन धावांची होते वाढ, धावसंख्या पोचते 7 या आकड्यावर, 7 रन्स ऑन बोर्ड। योजनाबद्ध क्रिकेट या ठिकाणी खेळावं लागेल दोन्ही संघांना, कारण दोन्ही संघांमध्ये तारे सितारे आहेत आणि प्रत्येक क्रिकेट रसिकांना तर ठाऊकच आहे की सामना कितीही महत्वाचा असू दे जिंकेल फक्त एकच, तर तो संघ कुठला ठरतोय, टियाना अँड सारा की MGRC। बॉलर तयार, काहीसा कमी गतीने बॉलला डिलिव्हर केलं, रिलीज पॉईंट थोडासा उशिरा होता तरी देखील त्या बॉलला ओळखलंय आणि सरळ रेषेत खेळण्याचा प्रयत्न बॅटर धवल पटेलचा राहिलाय। धावसंख्या 1 ने जाईल पुढे आणि पोहोचेल ती म्हणजेच 8 या आकड्यावर, 8 रन्स ऑन बोर्ड फॉर द लॉस ऑफ नो विकेट। चांगली सुरुवात आतापर्यंत पाहायला मिळते MGRC या संघाकडून, चोख प्रतिउत्तर विथ द बॅट देताना पाहायला मिळालेलं आहे, कारण टियाना अँड सारा या संघाकडून 35 धावा बनवल्या गेल्या पहिल्या डावामध्ये, 36 लक्ष दिले गेले। राऊंड विकेट, बॉलर तयार, पुन्हा एकदा इनसाइड आउट ड्राईव्ह केला, बॉलला पाठवला एक्स्ट्रा कमला क्षेत्र, त्या ठिकाणी थोडासा फसलं होतं, दरम्यान एक धावच मिळणार आहे। शेवटच्या क्षणाला स्वतःला सावरलं आणि बॉलला लगेचच बॉलिंग एंडला थ्रो केलंय, एक धाव मिळते धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 9 या आकड्यावर, 9 रन्स ऑन बोर्ड फॉर द लॉस ऑफ नो विकेट। नाईस स्टार्ट बाय बॅटर्स धवल अँड अशोक, चांगली पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी बनली जाते, कारण जितकं जास्त अनुभव तुम्ही प्राप्त करा खेळपट्टीवरचा तितके चांगले फटके तुमच्या बॅटमधून येऊ शकतील आणि तोच प्रयत्न या ठिकाणी धवल पटेलचा आणि अशोकचा। पुन्हा एकदा गती कमी केली, बॉलला ड्राईव्ह केलंय हलक्या हाताने, बिडॉनला बीट करून बॉल मागे जातोय, दरम्यान पुन्हा एकदा क्षेत्रक्षणामध्ये मात्र उणीव जाणवली आणि त्याच उणीवेचा फायदा उचलताना एकाला दोन धावांमध्ये बदलण्यामध्ये यशस्वी झाले दोन बॅटर्स। दोन धावांचे होते वाढ, 5 बॉलचा खेळ या ठिकाणी समाप्त झालेला आहे, 5 बॉलच्या समाप्ती अखेर, धावसंख्या झाली बिनबाद 11, शेवटचा बॉल असेल।
थोड़ा सा महागडा ठरलाय जावेद या पहिल्या षटकामध्ये, कारण विकेटची अपेक्षा होती कॅप्टनला आणि विकेट जरी नाही मिळाले तरी देखील कमीत कमी धावा खर्च करेल अशी अपेक्षा होती कर्णधाराची, पण मात्र धवल पटेल याची शिस्तबद्ध खेळी आणि अशोकने दिलेली साथ, त्याचमुळे एक चांगल्या अवस्थेमध्ये MGRC 11 हा संघ पाहायला मिळतोय. पण मात्र अजूनही ध्रुपद पटेल काही हार मानणारा खेळाडू नाहीये. भाऊ बंदकी मैदानाच्या बाहेर, मैदानाच्या आतमध्ये पक्के प्रतिद्वंद्वी आणि इतर प्रथाच बनले. पुन्हा एकदा गोलंदाजांकडून चेक केलं जाते. डेड बॉलची खूण पंच विशाल नाईक सर करतायत. धावसंख्या थांबली आहे 11 लास्ट बॉल ऑफ फर्स्ट ओव्हर, लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट, बॉलर तयार जावेद. शांत शिस्त अस्मिता अपेक्षा सर्व गोष्टी तुम्हाला एका सामन्यामध्ये पाहायला मिळत आहेत. चांगलं अभ्यासपूर्ण क्रिकेट. स्वीप करायचा प्रयत्न जरूर झालाय, बेल्स डाऊन नाही झाल्यात, बेल्स ब्लिंग झाले पण बेल्स डाऊन नाही झाले, ही देखील एक वेगळी करामत आहे. आणि नियतीची साथ धवल पटेलला मिळते. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपळ तुम्हाला पाहायला मिळते. 12 बिनबाद 12 जिंकण्यासाठी अजूनही 24 धावांची गरज, बॉल शिल्लक असेल 18. जय मल्हार खारेगावचे आमचे समर्थक एन्जॉय करत आहेत या MBBPL या स्पर्धेला. सर्व आमच्या मित्रांचं मनपूर्वक स्वागत या नवघर नगरीमध्ये. नेहमीच जेव्हा जेव्हा भाईंदरमध्ये क्रिकेट खेळलं जाते जय मल्हार खारेगावचे समर्थक मोठ्या संख्येने दाखल होतात, आणि खास करून गुजरातवरून ट्रेनिंग घेऊन आलेले राहुल पाटील आणि कृणाल पाटील त्यांचं करूया स्वागत. जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. 24 धावांची गरज आहे, बॉल्स 18 आहेत बाकी. केसर सोनार दोन्ही नावांमध्ये एक भावार्थ आहे, केसर म्हणजे सुगंध, सोनार म्हणजे सोनं. तर तसाच खेळ पहिल्या डबामध्ये विथ द बॅट केसरचा पाहायला मिळालाय. जवळपास 17 धावांचं योगदान केसरचं मिळालं होतं. आता पाहूया विथ द बॉल केसर कसा प्रदर्शन करतोय. गेल्या सीझनमध्ये देखील केसर सोनार चांगला खेळला होता भावेजी, राईट? आणि या सीझनमध्ये देखील पाहूया चांगला खेळ होतोय का केसरचा. पंचांच्या डावीकडून स्टार्ट घेतोय, स्ट्राईकवर धवल पटेल. काय पेस जनरेट केलाय, पण मात्र पेस जनरेट करताना मात्र शोल्डर वनचा कंट्रोल चुकलाय. बॉल मात्र आउटसाइड ऑफ स्टम्प, पंचाच्या वतीने व्हाईट बॉलची खूण. एक धाव मिळेल, धावसंख्या पोचते ते म्हणजेच 13 याकड्यावर. पहिल्या षटकाची सुरुवात सुद्धा व्हाईट बॉलने, दुसऱ्या षटकाची सुरुवात देखील व्हाईट बॉलने, योगायोगच म्हणावं लागेल. धावसंख्या थांबले ती म्हणजेच 13 जिंकण्यासाठी अजूनही 23 धावांची गरज टीम MGRC 11 ला. बॉलर तयार केसर, क्या बात आहे. चकवा देणारा हा बॉल हाताळला गेलेला आहे, बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयास धवल पटेलला जरूर राहिलाय, पण टायमिंग जुळवू शकला नाहीये, त्याचमुळे बॉल आणि बॅटचं कनेक्शन होत नाहीये. डॉट बॉलची हाताळली, जबरदस्त कमबॅक केसर सोनारचा. लेफ्ट आर्म राउंड विकेट धवल पटेलसाठी तयार होतोय. अँगलचा वापर करून खेळवण्याचा प्रयत्न होतोय जरूर, पण पिचिंग मात्र खूप जास्त बाहेर. पंचाच्या वतीने व्हाईट बॉलची खूण. एकदा मिळेल व्हाईटची, धावसंख्या पोचते 14 याकड्यावर. बघा जेव्हा आव्हान तुकडं जेव्हा असतं तेव्हा व्हाईट बॉल आणि नो बॉलवर कंट्रोल ठेवायला हवा डिफेंड करताना मुख्यत्वे, आणि तो कंट्रोल या ठिकाणी केसर सोनारचा पाहायला मिळाला नाही. पहिल्या षटकात सुद्धा जावेदने थोड्या वेळासाठी कंट्रोल चुकवला होता, त्या पुढच्या बॉलवर चौकार आला होता, पण त्यानंतर पहिल्या षटकाचा उत्तरार्ध चांगला राहिलाय. पण आता या षटकाची सुरुवात थोडीशी स्वैर, पुन्हा एकदा गती परिवर्तन केलंय. बॉल एज घेऊन जाईल शॉर्टलेगला, त्या ठिकाणी स्वतः यष्टरक्षक जाऊन बॉलला फील्ड करेल. तोपर्यंत मिळते एक धाव, एका धावीची वाढ, धावसंख्या पोचते 15 याकड्यावर. 15 रन्स ऑन बोर्ड. धावांचा पाठलाग खूप चांगल्या पद्धतीने केला जातो आणि अशोकचं टेम्परामेंट खूप महत्वाचं ठरलंय या डावामध्ये, कारण खूप वेळापासून अशोक बघ्याची भूमिका घेत होता नॉनस्ट्राईक एंडवरून. जास्तीत जास्त चान्स धवलला मिळतोय आणि धवलने त्याच मोक्याचा फायदा उचलताना जबरदस्त खेळी आपल्या संघासाठी केली. यावेळेस हलक्या त्याने बॉलला प्लेस केले, फॉलो थ्रोमध्ये केसर स्वतः बॉलवर झेपावेल. तोपर्यंत मिळते एक धाव, एका धावीची वाढ, धावसंख्या पोचते ती म्हणजे 16 याकड्यावर. कधी अटॅक करायचंय कधी तुम्हाला संयमाने खेळायचं याचं तंत्र दोन फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. अशोक आणि धवल एक चांगली पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी 16 धावांची. आणि आता मात्र थोडंसं आव्हान कठीण होऊन बनलेलं आहे, ते म्हणजे स्टियाना अँड सारा 11 या संघासाठी. विकेटचा शोध घेणं हे प्रमुख लक्ष ठरलंय आताच्या घडीला, आणि मुख्यत्वे धवल पटेलची विकेट. स्वीप करायचा प्रयत्न जरूर झालाय, प्रयत्न फसलाय, बॉल जातो यष्टरक्षकाच्या दिशेने. डॉट बॉलची हाताळणी केसर सोनारकडून. केसरकडून या षटकामध्ये आतापर्यंत 4 धावा खर्च केलेले आहेत आणि 4 बॉल्स हाताळलेले आहेत, तर इकॉनॉमिकल गोलंदाज केसर सोनार या डबामध्ये आतापर्यंत ठरलाय. जर आपण कम्पॅरेटिव्हली विचार केला तर जावेदने पहिल्या षटकामध्ये 12 धावा खर्च केल्या होत्या, त्याच कुठेतरी थोड्याशा महाग ठरल्यात.
पण त्याला बॅकअप देण्याचं काम गोलंदाज केसर सोनार चांगल्या पद्धतीने करतोय. केसर लेफ्ट आर्म राउंड विकेट, स्ट्राइक वर असेल धवल पटेल. आणि अंडरआर्म क्रिकेट मध्ये यष्टीरक्षक किती मागे लांब उभा राहतोय पहा, हे देखील वेगळं पण जपलं या क्रिकेटने. स्टेप आउट झाले, ड्राइव्ह केले बॉलला, मिड ऑफ मधून बॉल मागे येतोय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे, बॉलला कॅरी करेल तोपर्यंत मी इथे एक धाव धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 17 या आकड्यावर. सुरुवात चौकाराने धवल पटेलने आपल्या खेळीची केली होती, पण त्यानंतर मात्र टेम्परामेंट पाहायला मिळाल्या. सिंगल्स डबलच्या सहाय्याने तो धाव फलक हलता ठेवतोय. या बाबी खूप महत्वाच्या आहेत, कधी तुम्हाला अटॅक करायचा कधी तुम्हाला डिफेन्स करायचा. आणि धवल पटेल आणि ध्रुपद पटेल ही दोन जर खेळाडूंचा विचार केला तर मीरा भाईंदरमध्ये शिस्तप्रिय खेळाडू म्हणून त्यांना ओळखलं जाते. या पहिल्या डबामध्ये देखील आपण पाहिलं केसर सोनार डेड बॉल शिकून पंचाच्या वतीने केली जाते. धावसंख्या 17, 19 ची गरज अजूनही विजयासाठी एमजीआरसी 11 ला. चांगली ड्राइव इनसाइड आउट, क्षेत्ररक्षक एक्स्ट्रा कव्हरला, बॉलला कॅरी करेल तोपर्यंत मी ते एक धाव. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी संपन्न होतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावपळ धावा आहेत 18 आणि जिंकण्यासाठी अजूनही 12 बॉल्स मध्ये 18 धावांची गरज आहे टीम एमजीआरसी ला. 12 गेंदों में 18 रनों की जरूरत जीतने के लिए टीम एमजीआरसी 11 को. चला प्लेयर शफल करायचा आहे, दोन षटकांनंतर तुम्हाला प्लेयर शफल करायचा आहे, जो एक प्रमुख नियम आहे. म्हणजे जो संघ निवडला गेलेला आहे त्या प्रत्येक खेळाडूला खेळण्याची संधी मिळणार आहे मीरा भाईंदर बॉक्स प्रीमियर लीग मध्ये. एक चांगली संकल्पना, काही जे नियम आहेत कागदोपत्री असतात, काही नियम आयोजकांनी राखून ठेवलेले असतात आणि त्यातल्या त्यात हा आयोजकांचा प्रमुख नियम प्लेयर शफल. चला लगेच गोलंदाज पाठवून द्यायचंय. ध्रुपद थोड़ा फास्ट खेलिए क्योंकि आज अभी भी हमें 8 मैचेस खेलने हैं, 6 मैचेस आता 5 राहिले. आपण सबस्ट्रॅक्शन चालू ठेवलंय आणि एक रेकॉर्ड कायम करायचंय की किती लवकरात लवकर आपण वेळापत्रक संपवतोय. तर प्रशांत पाटील गोलंदाज आला आणि प्रशांत पाटीलसाठी विकेट हॅट्रिकसाठी बक्षीस आलं 1000 रुपयाचं प्रशांत पाटील यांच्याकडून. तर लेट्स सी कुठला प्रशांत पाटील याकडे यशस्वी होतोय. तर एनपी स्पोर्ट्सचे मालक पांडुरंग वारे यांचं देखील आगमन होते, त्यांना विनंती करण्यात येते आपण देखील व्यासपीठावर आसरस व्हायचे. सन्माननीय पांडुरंग वारेजी आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचे प्लीज, आयोजकांच्या वतीने ही विनंती आलेली आहे. दरम्यान चांगली बॉलिंग प्रशांत पाटीलकडून, विकेट हॅट्रिकसाठी बक्षीस जाहीर केलेलं आहे प्रशांत पाटील यांनी 1000 रुपयांचं. धावसंख्या थांबले 18 स्टेप आउट झाले, काहीसा ऑकवर्ड स्ट्रोक होता, बॉलला टर्न केले मिडविकेट एरियामध्ये, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. बघा जितकं जास्त तुम्ही टेम्परामेंट दाखवाल ठीक आहे, टेम्परामेंट एक चांगली बाब आहे, पण मात्र जितकं जास्त दाखवाल तितकं नुकसान फलंदाजी करणाऱ्या संघाचा होऊ शकणार आहे, कारण आता आस्किंग गट हळूहळू वाढत चाललाय. धावसंख्या धावफलकावर 19 आहे, जिंकण्यासाठी अजूनही 17 धावांची गरज आहे. बॉल शिल्लक असतील 10 बॉल्समध्ये 17 धावांची गरज. वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव केला जातोय. ऑफसाईडला आपण पाहिलं तर 5 क्षेत्ररक्षक आहेत, ऑनसाईडला आपण पाहिलं तर 4 क्षेत्ररक्षक तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. एक चांगल्या स्ट्रॅटेजीने क्रिकेट खेळलं जाते ध्रुपद पटेलकडून. स्ट्राईकवर धवल, स्टेप आउट झाले, बॅक टू द बॉल, क्षेत्ररक्षक आहे मिडॉनला. काय जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं त्या ठिकाणी, रिले फिल्डिंग दरम्यान मिळत्या त्या 2 धावा. काय शर्तीचे प्रयत्न क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाकडून, म्हणजेच टियाना अँड सारा 11 या संघाकडून पाहायला मिळते. 2 धावांची वाढ, धावसंख्या पोहोचते 21 या आकड्यावर. जिंकण्यासाठी 15 धावांची गरज आहे. सन्माननीय पांडुरंग वारेजी यांचं आगमन होते, त्यांचं करूया आपण मनपूर्वक स्वागत. व्यासपीठावर जयंतीलाल पाटीलजी देखील आहेत, विद्यमान नगरसेवक मीरा भाईंदर महानगरपालिका, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत असणार आहे. सर्व मान्यवरांचं जो आपला बहुमूल्य वेळ या स्पर्धेला देत आहेत सर्वांचं करूया स्वागत. बॅकफुट कट, बॉलला पाठवलंय पॉइंट एरियामध्ये, नो बॉल आहे. या मिळतील एकूण 5 धावा. टर्निंग पॉइंट ऑफ दिस मॅच वी कॅन से. धवल पटेल क्लास दाखवतोय आपल्या खेळीचा. स्टेप आउट झाले, आता मात्र लय भरकटले गोलंदाज प्रशांत पाटीलची. वाईट बॉल मिळतोय, एका दबीची होते वाढ, धावसंख्या पोहोचते
27 आकड्यावर 9 बॉल्स मध्ये 9 धावांची गरज आहे. सामना होता कुठे आणि सामना आलाय कुठे, कारण त्या 5 जबा मोक्याच्या क्षणाला आलेले आहेत आणि त्याचमुळे या सामन्यामध्ये जबरदस्त पलटवार केलेला आहे MGRC 11 या संघाने. स्ट्रायकर पंचाच्या भूमिकेत विशालजी म्हात्रे आणि बॉलिंग एंड पंचाच्या भूमिकेत विशालजी नाईक. हे दोन पंच पाहायला मिळतात महिन्याच्या आतमध्ये. ध्रुपद पटेल वेगवेगळ्या रणनीतीसाठी ओळखला जातो आणि आता मात्र यष्टांना खेटून उभा आहे. ओहो काय जबरदस्त रोटेशन त्या ठिकाणी बॉलरचं पाहायला मिळालं. काय बॉलला वळवलंय बाहेरच्या दिशेनं, त्या ठिकाणी डॉट बॉलची हाताळणी तर केली जाईल, अपील केली होती यष्टीचीची, पण मात्र पॉपिंग क्रीजमध्ये सेफ होता फलंदाज धवल पटेल. त्याचमुळे मात्र पंचाच्या वतीने कुठलीच भूमिका घेतली गेली नाहीये. धावसंख्या थांबली ती म्हणजेच 27 आकड्यावर जिंकण्यासाठी आता 8 बॉल्समध्ये 9 धावांची गरज. पुन्हा एकदा दोन्ही संघांच्या माहितीसाठी कंपल्सरी चेस हा या स्पर्धेचा नियम आहे, त्याचमुळे या 9 धावा कुठल्याही परिस्थितीमध्ये MGRC या संघाला पूर्ण करावा लागणार आहेत. जबरदस्त क्रिकेटचा थरार प्रेक्षक अनुभवत आहेत. 8 बॉल्समध्ये 9 धावांची गरज. धवल पटेल जोपर्यंत खेळपट्टीवर आहे तोपर्यंत MGRC संघ मालकाला आणि कॅप्टनला अपेक्षा असेल की आपला संघ जिंकणार आहे, पण ध्रुपद पटेल आपल्या रस्त्यातला काटा. गोलंदाजांनी या चुका करायला नको आहेत आणि त्या ठिकाणी मात्र बघा गॅदर सुद्धा चुकतं. या 2 धावा वाईडच्या मिळणार आहेत. या ठिकाणी पूर्णपणे खेळ बदललाय म्हणजे सचिन टियाना अँड सारा 11 चा, कारण कुठेतरी लक्ष विचलित झालंय. शेवटच्या बॉल पर्यंत तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये राहायचंय, टिकाव धरून राहायचंय. जर लक्ष विचलित झालं तर आपल्या संघाचं नुकसान, आणि तेच कुठेतरी विसरलेले आहेत फलंदाज क्षेत्ररक्षक करणारे खेळाडू. धावसंख्या 29 झाले, जिंकण्यासाठी अजूनही 7 धावांची गरज आहे. बॉल शिल्लक असणार आहेत 8 बॉलमध्ये 7 धावांची गरज आहे. थोडस महागडा थोडा नाही मित्र, म्हणजे खूप जास्त महाग ठरलेला आहे प्रशांत पाटील. तिसऱ्या पंचाची मागणी कशासाठी घेतली गेली पंच दर्शवत आहेत, तर आपण प्लीज स्टंपला बॉल ब्रश झालाय का ते चेक करायचंय. आपण टीव्ही स्क्रीन मध्ये वॉर रूम मध्ये यायचंय, त्या ठिकाणी असतील नयन केणी आणि भावेश केणी. सर्व आमच्या लाडक्या प्रेक्षकांचं करूया आपण मनपूर्वक स्वागत. मीरा भाईंदर बॉक्स प्रीमियर लीग सीझन 6 प्रतिमा 11 आणि दृष्टी 11 च्या सर्व जुळण्या आणि त्या खेळाडूंकडून या स्पर्धेचं नियोजन केलं गेलेलं आहे. आणि मुख्यत्वे खेळाडूंचं आभार व्यक्त करायला हवं की प्रत्येक वर्षी जिद्दीने खेळतात आणि आपल्या संघ मालकाचं मन राखतात, आणि त्याचमुळे या फॉर्मेटला देखील एक सफलता मिळालेली आहे. या अगोदर आपण पाहिलं तर टेबल टॉप केलेला आहे पहिल्या फॉर्मॅटमध्ये नाखवा बॉईजने, आणि नंबर 2 वर राहिलेत नायल पॅकर्स. आणि आता नायल पॅकर्स आता टीआरआय अँड सारा 11 आणि MGRC 11 संघ मैदानाच्या आतमध्ये एकमेकांशी 2 हात करत आहेत आणि मोक्याच्या क्षणावर येऊन आपण थांबलो आहोत. लेट सी की मोमेंटम कुठल्या संघाच्या बाजूने डायव्हर्ट होतोय, शिफ्ट होतोय. सारंग बारचे मालक सन्माननीय किशोरजी शेट्टी यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. नम्रतेची विनंती सन्माननीय किशोरजी शेट्टी. राम पंजाब हॉटेलचे मालक सन्माननीय किशोरजी शेट्टी यांना विनंती असेल आपण प्लीज आमच्या अतिथी कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचंय. सर आपला देखील मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य या स्पर्धेला लाभलेलं आहे, तर प्लीज आपण यायचंय आणि व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. चला मित्रांनो, जेवण झालं का सर्वांचं? सर्व आमच्या लाडक्या प्रेक्षकांचं जेवण अजून बाकी आहे. सर्वजण आनंदाने एन्जॉय करतात. तर हा बॉल ब्रश झाला नाहीये, तर हा व्हाईट बॉल असणार आहे. पण त्या ठिकाणी लगेच आमच्याकडे वळत आहेत आणि व्हाईट बॉलची खूण या ठिकाणी केली जाते. तर धावसंख्या 29 आहे, जिंकण्यासाठी आता 7 धावांची गरज. विजयासाठी कंपल्सरी चेस प्रमुख नियम आहे. बघा, 2 पंच देखील मोक्याच्या क्षणाला या गोष्टी कुठेतरी विचाराधीन घेत आहेत, कारण कुठल्या संघासोबत अन्याय होऊ नये हीच भूमिका आयोजकांची सुद्धा आहे आणि पंचांची सुद्धा आहे. आणि त्याचमुळे जर आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे तर टेक्नॉलॉजीचा वापर करणं खूप जास्त गरजेचं, आणि तो टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी केला जातोय. चला आता जास्त वेळ घेऊ नका, अगोदरच खूप जास्त उशीर झालेला आहे. बॉल्स शिल्लक असतील 8 आणि गरज आहे 7 धावांची. 8 बॉल्स
सेवन रन्स रिक्वायर्ड टू विन. स्ट्राइक वर बैटर असेल अशोक, नॉन स्ट्राइक ला धवल पटेल, बॉलिंग ट्रैक वर प्रशांत पाटील. स्टेप आउट झाले, क्रैकिंग ऑफ ड्राइव, क्षेत्ररक्षक आहे तैनात मिड ऑफ ला. बॉल ला कलेक्ट करून थ्रो करेपर्यंत मिळते एक धाव, एका धावेची वाढ, धावसंख्या पोहोचते 30 या आकड्यावर. सात बॉल्स आणि सहा धावांची गरज. स्ट्राइक वर धवल पटेल असणार आहे ऑफ साइड ला. पाच क्षेत्ररक्षकांचं जाळ. स्टेप आउट झाले, मिडॉनला क्षेत्ररक्षक आहे, बॉलला कलेक्ट करेल तोपर्यंत चपळतेने ती एक धाव कंप्लीट केलेली आहे. तीन षटकाचा खेळ संपतो, धावसंख्या 31 झाले. जिंकण्यासाठी पाच धावांची गरज, बॉल शिल्लक असेल सहा. छे गेंदो में पाच रनों की जरूरत जीतने के लिए टीम MGRC 11 को. सर जास्त वेळ घेऊ नका, लगेचच आपण मॅच ऑन ठेवायची आहे. सहा बॉल्स पाच धावांची गरज. ठिकाणी धैर्य पॅकरचे आमचे समर्थक रुद्र आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये आहेत आणि विचारत आहेत धैर्य पॅकरचा सामना आहे कधी. अजूनही 1.5-2 तास लागतील मित्रा. सहा बॉल पाची गरज. आणि कारण जितू पाटील यांच्या भावांचे ते सुपुत्र आहेत आणि त्याचमुळे त्यांना देखील आत्मीयता आहे आपल्या संघाबद्दल, तरी देखील थोडा वेळ लागणार आहे. चला सहा बॉल्स पाचची गरज, दोन्ही संघांना शुभेच्छा. ऑल द बेस्ट, शो युअर गुड गेम. सिक्स बॉल्स फाईव्ह रन्स रिक्वायर्ड टू विन. बॉलिंग ट्रॅक बॉलर तयार अरबाज. अरबाजवर मात्र आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे कारण खूप सिच्युएशन क्रिटिकल आहे. मुख्यत्वे टियाना अँड सारा 11ची आणि जवळपास विजयाच्या समीप जाण्याचा हळुवारपणे प्रयत्न करतोय MGRC 11 संघाचा फलंदाज धवल पटेल आणि त्याच्या सोबतीला आहे अशोक. पण पाहूया शेवटच्या बॉलवर आणि शेवटची धाव पूर्ण करताना कुठला संघ विजयाच्या उंबरड्यावरून जाऊन पुढे जातोय. सहा बॉल्स पाचची गरज. ओहो, या बाबींवर लक्ष घालायला हवं. वाईट बॉल, एकदा मी ते धावसंख्या पोचते ते म्हणजेच 32 या आकड्यावर. जिंकण्यासाठी चार धावांची गरज सहा बॉल्समध्ये. वाईट बॉल, नो बॉलवर थोडासा कंट्रोल ठेवायला हवा. त्यावेळेस स्वीप करायचा प्रयत्न आहे, बॉल मात्र जातोय फाईन लेग सीमारेषा पार, ठरतोय विजयाचा चौकार आणि जिंकतोय नो लॉसने MGRC.